एकीकडे कोरोनामुळे नागरिक मरत असताना केंद्र सरकार लस महोत्सव साजरा करत असल्याची टीका करत मोदी सरकारच्या लस महोत्सवाविरोधात आज चंद्रपूर महिला काँग्रेसच्या वतीने मातोश्री सभागृहासमोर काळी फीत बांधून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी महिला काँग्रेसच्या प्रदेश सचिव नम्रता आचार्य ठेंबसकर, महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा सुनीता अग्रवाल, ब्लॉक अध्यक्षा शीतल काटकर, उपाध्यक्षा सुनंदा धोबे, कल्पना गिरटकर यांच्यासह काँग्रेसच्या इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे भारतात कोरोनाचा फैलाव झाला आणि पाहता पाहता हा कोरोना संपूर्ण देशभर पसरला. आता कोरोनाची दुसरी लाट सुरू आहे, पण केंद्र सरकार मात्र सातत्याने महाराष्ट्रासारख्या राज्यावर अन्याय करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. महाराष्ट्राला महिन्याला 1.5 करोड लसींची गरज आहे, मात्र ती पूर्ण केल्या जात नसल्याने महाराष्ट्रातील 50% लसीकरण केंद्र बंद झाली आहे. लोक मरत असताना लस महोत्सव केंद्र सरकार कसे काय साजरे करू शकतात, असे यावेळी सचिव नम्रता आचार्य ठेमसकर या म्हणाल्या. आणि चंद्रपूर महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा सुनीता अग्रवाल आणि नम्रता आचार्य ठेमसकर यांच्या वतीने तुकुम येथील मातोश्री सभागृह या लसीकरण केंद्रासमोर केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी निदर्शनही यावेळी करण्यात आली. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे और केंद्र सरकार ने एक निर्णय लिया है कि 11 से 14 तारीख तक कोरोना लस का महोत्सव मनाएंगे. 11 तारीख को महात्मा ज्योतिबा फुले इनकी जयंती थी और आज डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर इनकी जयंती है, पर लोग मर रहे हैं, कोरोना से हाल बेहाल है देश में और मोदी सरकार लस का महोत्सव मनाओ ऐसे जो आह्वान कर रहे हैं वो गलत है, वो कठोर है, क्योंकि जहां लोग मरते हैं वहां महोत्सव हम कैसे मना सकते हैं. पर मोदी सरकार को कुछ भी इससे लोगों के डर से लेना देना नहीं है. उनका मोटिव सिर्फ सत्ता है और भाजपा एक इवेंट वाला पक्ष है, उनको हर चीज़ में इवेंट चाहिए. इसलिए जो कोरोना महोत्सव का कोरोना लसीकरण का जो महोत्सव केंद्र सरकार मना रही है उसका हम निषेध करने के लिए महिला कांग्रेस की तरफ से आज ये निदर्शन कर रहे हैं.